भेट असा मस्त चिकन टिक्का बिर्याणी बरोबर लॉलीपॉप आ रहा जीने का मजा रे अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे पैस लागले की शर्यत मालवणी जिल्ह्याची आणि मालवणी चेडवाची बरं वाटलं मला. मी हॉस्पिटलला 8 दिवस होतोय. आजच्या व्हिडिओची सुरुवात सासऱ्यांच्या आशीर्वादापासून. कारण मे महिन्यामध्ये जसं आम्ही तुमका सांगितलं सुरुवातीला आमची सासू बरी नव्हती, ती आता बरी झालेली असा. तिचं पण एक छोटंसं क्लिप तुमका दाखवतो. ती पण तुमचे खूप धन्यवाद देतली, तुम्ही खूप आशीर्वाद दिलात. आणि त्याचबरोबर एक सरप्राईज सुद्धा असा, सरप्राईज पार्टी हा ना. हा पण ती बरी झाली ना तर आता आम्ही चाललो तिकडे. ती नाला सोपाऱ्या खाना अंजलीकडे आम्ही थंय चाललो. थंय आमची पार्टी असा तुमका दाखय तू. चला आमच्यावर तुम्ही सुद्धा या. हा चला ओला बुक केला 1 मिनिट. चल जाऊया लवकर. चला ओलावाल्याला जिथे केलं म्हणजे आपली कॅब काढ. सगळं माझ्याकडेच दिले नाही आणि स्वतःच नाही उतरू. हे आमच्या जावेच्या बिल्डिंगच्या समोर ना छोटंसं शिव मंदिर आहे. आधी हवा होता तेव्हा हा लहानच होता पण आता ह्या बांधल्याने महाशिवरात्रीचं जेवण असतं. उपासाने का खिचडी असता बघितलं. खाद्यप्रेमी खरी जायचं त्या खावचं काही सोडत नाही ना. चला ही समोरच बिल्डिंग. सोनम खाईला सोनम सोनम खाईला चिन्मयच्या घरी आली. चिन्मयच्या नाही आज मालवणी जिल्ह्याच्या घरी इलो. नाही चिन्मयच्या. चला ठरवा, दोघांचं घर एकच आहे. हा चिन्मयचं नाला सुपाऱ्याला. आज रविवार आहे ना सुट्टी आहे मग सगळे एकत्र येईल. आणि आमचं ह्या चेडू नाही पण ह्यो झील जास्त बोलत असता आणि खयो लोक विचारत होता बाकी आमच्या मालवणी जिल्ह्यात. हा त्याला मिस करतात लोक. होय आणि ओळखतो भरपूर लोक. हा ना. होय हा ना. सिद्धांत कोणी कोणी ओळखलं तुका सांग. पण आज इलव कशा कमी होय. तू खाली बघू खेळायला ना. जातो गार्डन मध्ये तेव्हा खूप जण. हा पण आलो कशाला आज ऐक बघू ना. एक व्हिडिओ केलेला ना की आईची तब्येत बरी नाही. आता देवाच्या कृपेने आईची तब्येत बरी आहे. देवाच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हा खाली खूप जणांनी कमेंट पण टाकल्यानी. हा स्वामी समर्थ हे ते खूप तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आई आता बरी असा आमची. हा ती बघा ती पण तुमच्याशी थोडा बोलतली. हा तुम्ही कशी सगळी आहे? तुम्ही आशीर्वाद दिलाच बरा वाटला. बरं वाटलं मला. मी हॉस्पिटलला 8 दिवस होतोय पण तुमच्या आशीर्वादाने मला बरं वाटलं. आता आयसीयू मध्ये होतोय आता बरा वाटलाय. सुनांनी सांगितलं नी आयसीयू मध्ये होती. सुनानी माझ्या सगळ्या या केल्या. तिघीनी जिलानी नातवानी सुनानी नातीनी. आईचा म्हणायचा मागाचा उद्देश काय होतो की तुम्ही असाच आमच्या चॅनलला आमच्या सुनांका अशी साथ द्यावा जशी आता माका आजारपणातून दिलास तशीच आपुलकीपणा जो हा ना तोच आवडीचा. मग आज थोडंसं गेट टुगेदर. हा मग ती बरी झाली तो आनंद सुद्धा. आणि हल्ली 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 लागून एक अॅनिव्हर्सरी आमची अॅनिव्हर्सरी झाली ना म्हणून सगळे विसरले की त्या आईचा आजारपणात सगळी विसरली होती की ह्या आनंदाची गोष्ट होती पण ती विसरली. ती नेली तशी पण त्या घाईत राहला. जाऊ दे पण आज दोन्ही गोष्टी चांगल्या जुळून आल्या. आता बोलते बघ तू अॅनिव्हर्सरी विसरले ना त्याच्यावरनच एक ताण्यासारखं एक काहीतरी उखाणा घे. हा या बरा बघा अगदी कोड्यात टाकलाय. चला तरी पण घेतोय. उकाना घेते एकदम इझी. उकाना घेते एकदम इझी. प्रदीपराव असतात बिझी म्हणून विसरले या वर्षी अॅनिव्हर्सरी. काकी आता तुम्ही अडे इलाज ना तर माका गाणं गाऊचा मन होतं. रे गप रे माझ्या पोटावर पाय देतो काय. गायक मी आहे. तू डान्स कर. गाणे गाऊ. चला ते आनंद लय झालो म्हणून तो गाणं. चल आता तू म्हणतस तर म्हण. माका काय तर सांग पहिला म्हणजे मी पण ताल देतोय तुका. बोल बोल सांग लवकर. काय तर गाणं. अरे बापरे मी पण एवढा आहे काय. बापरे बापरे वाघाची मावशी. नाही बाय माझ्या कानात नाही तू गेले शब्द. तुम्ही तू बोल आम्ही गाणं आम्ही टाळे वाजून साथ देतो. बोल. हा ठीक आहे स्टार्ट. 1 2 3 वाघाची मावशी ए मनी मावशी वाघाला अन्न ग घरी एके दिवशी
जंगलात जायची तुला वाटे ना ग भीती चले बाला आता मी थकले आहे किती नसत्या उठा ठेवी मला काय बाई अरे ही बघा मागाची मावशी घेऊन बसलो. पुष्पा कर मगाच पुष्पा इकडे करतो तर ही इकडे करते पुष्पा. अगं नाच. काय झालं? शर्मा खेळा लवकर. अंगाई नाही लावली आहे झोपता. असं कर वर करा असं करा या तुझे या दिल में बजी गिटार नेट ना रहा कैसा ये नशा रे आ रहा जीने का मजा रे अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे टन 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 इतनी सी हंसी इतनी सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का खाब के तिंकों से चल बनाए आशिया. 2 महिन्याची सुट्टी होती. अगदी आमचं आजारी पडणं इकडे जाणं तिकडे जाणं त्याच्यामध्ये आमचं कुठेच म्हणजे असं मनोरंजन काय झालं नाही. म्हणून आज आम्ही ठरवलं की एकत्र येऊया आणि आज मस्तपैकी एन्जॉय करूया. अभी एक छोटा सा कंपटीशन हो जाए. हाँ काय का कंपटीशन बोल रे हेच साला. मालवणी वर्सेस दुर्वांग परब. आमचं दुर्वांग थोडस लो लो असा करतो ना कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतो. लाजानच गेलो काय लॉलीपॉप खातो लोक लॉलीपॉप येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा जा लवकर. घे बाई चलो 1 2 3 स्टार्ट. लॉलीपॉप गेले संपले. अरे सगळ्यात छोटा छोटा कोणता चिन्मय छोटा उचल छोटा. अशा प्रकारे दुर्वांग रिटायर हर्ट झालाय. चिन्मयी आपली छोटी छोटी चिवू सारखा एक एक घास खाते. तर नो डाऊट आपला सिद्धांत विनर झालेला आहे. त्याला ही माऊ आम्ही देणार आहोत शेवटी. हे घे पप्पांकडे ते माका भावाची वाट बघतोय सगळ्यांका देऊन झाला आता मी आणि ते राहिलं. माका पण नाही अजून दिले बायकोक पण नाही दिल्यानी बघा लगेच राग गेलो दावेक माझ्या वाट. मागे पण गरम गरम हा तोपर्यंत आम्ही खातो. गरम गरम असा तोपर्यंत आस्वाद घेतो. मस्त बिर्याणी. मला जरा प्लेन राईस पण वाढा. जिरवणी का आणलाय आता जेवून झाला. ही काय मागवलं नाही हो. आणि जो कलर म्हणजे ह्यानी पीठ नाही घातलं ना म्हणून कलर असो हिरवं हिरवं. पुदिना घातलेली पुदिना आणि कोथिंबीर म्हणून तो कलर हिरव हिरव दिसता. चल आता घे तूच घे घेऊ का हो घ्या इथे कॅमेऱ्याच्या पुढे घ्यायला लागतं. मस्त एक नंबर टेस्ट. कलर जाऊ दे म्हणजे टेस्ट एक नंबर. होय ना. थँक्यू ही घ्या तुमका एक ग्लास उरला. चक्कास मध्ये आता पार्टी आणि सोनकडीची एक तडका मारून झालेला आहे. काका आता आमची मँगो पार्टी सुरू झाली आहे. हे बघा दुर्वांगचे मँगो कसे आहेत स्लाइस वाले मस्त वेग. हा मस्त आहे मँगो. हे बघा कसे केले आहेत त्यांनी. मस्त आहे मँगो. खरंच भरपूर गोड आहेत मँगो. पैस लागलेली अशारीवर मालवणी दिल्याची नि मालवणी चढवायची. त्यांना आपली सालात हवे हातात धरल्यानं मोजून चिटिंग नाही झाली पाहिजे म्हणून नाही तर माझ्या साला मोजून बोलेल मी एवढे खाल्ले. आता डोक्या काय लावता बघितला बारके बारके फोडे उचलून आणि हो विचारून मोठे मोठे खाता. आणि हो याने क्यूब्स करून 2च फोडी खाऊन पासून झालं. 1 2 3 4 5 6 7 काकांची मायनस 8 झाले तुझे. आणि एक पारंबी धरून 2 3 4 5 6 7 8 सोनम दीदी इथे जिंकली आहे आणि मी हरलाय 5 बेशीन. मॅच समाप्त.
बसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपींसाठी परब किचन पाहत रवा. धन्यवाद.